नमस्कार, अन्नपूर्णेश्वरी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी सुजाता. आज मी इथं कोल्हापूर ठिकाणी आले होते माझ्या बहिणीकडं. या ठिकाणी चिकन सॅलेड केलेलं आहे तिनं तयार. तर चला, तिनं काय काय घेतलेले आहेत करण्यासाठी, काय काय घेतलेलं आहे साहित्य, ते आता आपण कृती आणि साहित्य पाहूया. तर या ठिकाणी बघा, आज चिकन सॅलेड इथं चाललेलं आहे बनवायचं. तर या ठिकाणी आता कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यासाठी तिनं बोनलेस चिकन पण घेतलेलं आहे, चांगलं स्वच्छ धुवून कट करून घेतलेलं आहे. आता हे कुकरमध्ये चिकन टाकायचं, चिकन टाकायचं, जरासं आलेलं लसणाचं पेस्ट टाकायची, मिरची पावडर टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, आणि हे चिकन फ्राय करून घ्यायचं. आणि जरासं पाणी ह्याला सुटतंय, पाणी सुटलं की झाकण घालून एक शिट्टी द्यायची, आणि अगदी किंचितसं तेल घालून ब्रोकोली फ्राय करून घ्यायची. फ्राय करून घ्यायची. तर या ठिकाणी बघा, ती आता पाणी थोडंसं घालणार आहे आणि त्याला शिजवणार आहे. आता कुकर बंद करून ती थोडंसं शिजवून घेईल. कुकरमध्ये जरासं पाणी राहिलेलं हे पूर्ण आटवून घ्यायचं आणि एकदम फ्राय करायचं. कट करून घेतले, गाजर किसून घेतला, हे ह्याच्यामध्ये चिकन शिजवलेलं टाकलं, हे ब्रोकोली फ्राय केलेली ही टाकली ह्याच्यामध्ये. तर ह्या चिकन सॅलेडमध्ये बघा, आता क्रीम सीझनिंग सॉस, तर हा सॉस घालते ती. आता सॉस घालायचा आणि मिक्स करायचा. तर या ठिकाणी बघा, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्ही काळी मिरी पण घालू शकता आपल्या टेस्टनुसार, त्याच्यामध्ये तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही घालू शकता. तर तयार झालेली आपलं सॅलेड, चिकन सॅलेड तयार केलेलं आहे. तर चला आता आपण डिशमध्ये सर्व करू. तर पहा, या ठिकाणी चिकन सॅलेड तयार झालेला आहे खाण्यासाठी. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर या ठिकाणी तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा, आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.